चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एप्रिल आणि मे महिना आला की आपल्या घरी कैरीचं पन्हं बनतंच. पण यावेळेला मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे पन्ह्याची. ती म्हणजे कैरी आणि पायनॅपलचं पन्हं. आणि ती इतकी सोपी रेसिपी आहे की तुम्ही अगदी असंच बनवू शकाल आणि मुलांनाही ती खूप आवडेल. तर चला चालू करूया. इथे मी 5 मीडियम साईजच्या कैऱ्या घेतल्या आहेत, ज्या कुकरमध्ये उकडवून घेतल्या आहेत आणि त्याच्यात पल्प काढून घेतले आहे. साखर वगैरे अजून त्याच्यात काहीही घातलेली नाहीये. मी इथे एक अननस घेतला आहे, ह्याचे क्यूब्स केलेले आहेत आणि कुकरमध्ये साधारण 4 ते 5 शिट्या घेतल्या आहेत. यातही साखर वगैरे काही घातली नाहीये. ते आता आपण हे ग्राइंड करून घेणार आहोत आणि त्यात साखर घालून मगच ग्राइंड करणार आहोत. तर आधी आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. नेक्स्ट घालूया साखर. ही 2 कप साखर आहे. आता हे आपण ग्राइंड करून घेऊया. बघूया झालंय का ग्राइंड व्यवस्थित. अगदी छान ग्राइंड झालेलं आहे. पण हे आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे अशा रेषा वगैरे असतात पायनॅपलच्या, त्या असतील तर त्या गाळणीतून व्यवस्थित निघून जातील. त्याचबरोबर हा कैरीचा पल्प आहे तो पण गाळून घेऊया. हा पायनॅपल पण पल्प आहे तो आपण गाळून घेऊया, गाळणीत घालूया. मी या 2 कप साखर टाकली आहे, पण तुम्हाला हवी असेल, थोडा गोड हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडी साखर घालू शकता. आता हे खालचं पण आपण व्यवस्थित सगळं काढून घेऊया. अगदी मस्त स्मूथ पल्प निघाला आहे. आता यात घालूया 1 टीस्पून वेलची पूड आणि अर्धा टीस्पून काळी मिरीची पावडर. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. हे जे आपण पन्हं बनवलं आहे ते कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म मध्ये आहे, म्हणजे साखर वगैरे सगळं खूप जास्ती आहे. त्यात आपण पाणी घालून मस्त थंडगार पितो. तर आता मी तसंच बनवणार आहे तुमच्यासाठी. तर बघा कसं बनवायचं. पहिला जाणार बर्फ, कारण पन्हं हे थंडगारच प्यायचं असतं. नेक्स्ट घालूया हे जे आपण बनवलेलं पन्हं आहे ते. मी 2 कप पन्हं वापरले आहे कॉन्सन्ट्रेटेड फॉर्म मध्ये. त्यात मी घालणार आहे डबल पाणी, म्हणजे 4 कप. छान मिक्स करून घेऊया. आता हे पन्हं आपण ग्लासमध्ये वाढून घेऊया. या पन्ह्याला थोडी वेगळी टेस्ट द्यायला करता तुम्ही यात बारीक पुदिन्याची पानं घालू शकता, किंवा थोडा चाट मसाला घालू शकता, किंवा भाजलेल्या जिऱ्याची पूडही घालू शकता. सगळं खूप छान लागतं. तर हे डेफिनेटली ट्राय करायचं आहे आणि मला कळवायचं आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.